Dear friends, in this program we are going to discuss a course in our English curriculum, which is How to Read a Short Story. I'm sure this book is very familiar to you. It is ENG 211. Now the title of this program is Responding to a Story, Levels of Appreciation. And I think the title is clear enough, it's very meaningful. We respond to a story, we don't just read it. आणि त्यामुळे या कोर्सचं टायटल जरी हाऊ टू रीड अ शॉर्ट स्टोरी असं असलं तरी त्या रीडमध्ये अनेक अर्थछटा दडलेल्या आहेत आणि त्याच्यातली एक अर्थछटा अशी आहे की ज्यावेळी आपण एखादी गोष्ट वाचतो त्यावेळी वी रिस्पॉन्ड टू इट, वी रिॲक्ट टू इट. नाव द फर्स्ट क्वेश्चन विच आय वुड लाईक टू रेज हिअर इज ॲज स्टुडंट्स ऑफ दिस कोर्स, ॲज स्टुडंट्स ऑफ इंग्लिश प्रोग्राम ऑफ YCMOU, वी रीड अ स्टोरी अँड अ कॉमन मॅन who is not a student of any particular course also probably reads the same or similar stories. The question is there any difference? Because he also reads and we as students also read the story. And I think there is a vital difference. As students of literature, when we read a story, we are trained to react to it. And that is the purpose of this course. I think it is very similar to other kinds of education. For example, an engineer or a mechanic, for example, also operates with machines, and a common man like me also operates with screwdrivers and nuts and bolts. But the levels of reacting to the equipment, levels of reacting to the knowledge of physics, they are fundamentally different in a common man like me and a mechanic or an engineer who is trained to react, to operate these particular tools and instruments. Now similarly, in the case of literature, when we as students of literature react to it, our levels of appreciation are or should be more mature and more trained and more refined, and that is the objective of this course. Now in this brief program, what we are going to do is we will discuss some general approaches, taking a few examples of a couple of stories from the course. We will actually discuss some general approaches which we should take to refine our literary tastes. And later on I'll give you an opportunity to ask a couple of questions on the thoughts which I have expressed or any kinds of questions which you have about responding to a story. Okay, let's begin with another question, and that question is, what is actually literature? Now in physical sciences like chemistry and physics, when they ask a question, what, there are different ways of defining and answering it. And one common way is to define it in terms of its components or raw material. And let's take that approach and ask the question, what is the raw material which makes a short story, makes a book, for example? Now if you look at a book, let's imagine that this is a novel or a work of art or a work of literature. Now fundamentally, if somebody asks me what is the raw material of which this is made, and I might give a superficial answer, it's made of paper, because no literature can exist without paper. But obviously that answer is not correct, because even if it is true that literature has to be written and printed on pieces of paper, that is not the real raw material of literature. Literature is made from life experiences, and life experiences is the raw material from which literature is made. Now this answer is slightly different, because earlier literary theories, especially 19th century literary theories, gave more importance to the creativity of the artist. Marathi madhe sudha Pratibha Sadhan asa Nasi Fadkyanche ek prasiddha pustak hai, ani tyachyamadli theory ashi ki literature tayar hota tyavi pratibha hi khup mahatvachi aste, ani pratibheshivay kahi hot nahi, lekhak ha mahatvacha aahe. But 20th century literary criticism has changed its direction, and it's not pratibha, it's not the creativity, but it's the raw life experiences which are vitally important, and that those actually make literature. Now this is a strange phenomenon, that these life experiences spring from culture. So take a story like Necklace, for example, written in France. Now there are different experiences which actually form that particular story. And if you read that story, you will find that there are several instances where opinions about a woman's status in the society are made. ती जी पूर्ण गोष्ट आहे नेकलेस, ती एका स्त्रीची नटण्याची आवड याच्यावर थोड्याशा प्रमाणात आधारलेली आहे, जी त्या गोष्टीतली गंमत शेवटी घडते की तो नेकलेस तिचा हरवतो, ती तो रिप्लेस करते, थिंकिंग दॅट इट्स अ रिअल नेकलेस, बट फायनली इट टर्न्स आउट टू बी अन इमिटेशन.
ही जी सगळी गंमत आहे त्या गोष्टीतली आहे. गमतीतला मुख्य भाग एका स्त्रीची नटण्या मुरडण्याची आवड याच्यावर आहे. आणि त्याचं एक मराठी ट्रान्सलेशन सुंदर केलेलं आहे. ट्रान्सलेशन नाही, ऍक्च्युअली ते पूर्ण एक वेगळी गोष्ट आहे. त्याच्यातली कल्पना घेऊन हनाप त्यांनी त्याचं पुरी हाऊस फिटली या नावाने ट्रान्सलेशन केलेलं आहे किंवा रुपांतर केलेलं आहे असं आपण म्हणूया. आता हे रुपांतर जे त्याच्यात रामभाऊ आणि सीताबाई असं एक कपल आहे, रामभाऊ आणि सीताबाई. आणि या सीताबाई लग्नाला जातात. लग्नाला जाताना त्यांना एक नथ पाहिजे, त्यांच्याकडे नथ नाही पण त्यांना हाऊस तर फार आहे. त्यामुळे गोष्टीचं नाव आहे पुरी हाऊस फिटली. त्या शेजारणीची नथ उसनी घेतात, ती नथ हरवते, खूप मोठं कर्ज काढून नवीन नथ विकत आणतात, त्या बाईला परत करतात आणि शेवटी ती नथ पुन्हा सापडते. दॅट्स द ड्रॅमॅटिक आयरनी इन द मराठी स्टोरी. सो द एंडिंग इज स्लाइटली चेंज्ड. मूळ गोष्टीमध्ये ती नथ इमिटेशन असते, मराठी गोष्टीमध्ये ती नथ पुन्हा सापडते, पण एक ड्रॅमॅटिक आयरनी त्याच्यामध्ये. आता पुरी हाऊस फिटली पुन्हा त्या गोष्टीमध्ये मॉरल कॉन्टेंट जो आहे की बघा स्त्रियांना कशी हाऊस असते की नटण्याची, आपल्याकडे नाहीये वस्तू तरी शेजारून उधार आणायची आणि ती वापरायची, उसनी आणायची आणि वापरायची आणि नंतर बघा कसं होतं की ती हरवते वगैरे. हा जो एक मॉरल कॉन्टेंट दिलेला आहे, आता सुपरफिशियल लेवलला हा एकदम साधा वाटतो की बरोबर आहे स्त्रियांना अशी आवड असते, पण यातून अनेक प्रश्न उद्भवतात की हे खरं घडतंय म्हणून हनाप्ट्यांनी हे लिहिलंय का हनाप्ट्यांनी हे लिहिलंय म्हणून आपला तसा विश्वास बनायला लागलेला आहे. सो ऍक्च्युली अवर बिलीव्स अँड अवर रिॲक्शन्स टू आउटसाईड वर्ल्ड दे आर ऑल्सो कन्स्ट्रक्टेड अँड ट्रेन्ड थ्रू लिटरेचर. आणि त्यामुळे नेकलेस काय किंवा पुरी हाऊस फिटली या दोन्ही गोष्टी काय किंवा कुठल्याही प्रकारचं लिटरेचर, त्याच्यामधून आपले बिलीव्स किंवा आपले अनेक तऱ्हेचे समज हे बनत असतात आणि नंतर मग हे समज बदलायला कठीण असतात, पण दुसऱ्या प्रकारचं लिटरेचर ते तितक्या सहजतेने बदलू सुद्धा शकतं. आणि त्यामुळे आपण असं म्हटलं की लिटरेचर इज अ कल्चरल प्रॉडक्ट. कल्चरमध्ये इतकं ते घट्ट रुतून बसलेलं असतं. प्रतिभेचं प्रॉडक्ट आहे का नाही हा एक वादाचा मुद्दा आहे, पण डेफिनेटली इट इज अ कल्चरल प्रॉडक्ट. ते कल्चर नाही नसेल, त्याच्यातले लाईफ एक्सपिरियन्सेस नसतील तर लिटरेचर जन्म घेऊ शकत नाही. आणि जितके सकस अनुभव जितक्या कल्चरमधून जितके सकस अनुभव त्या रायटरने सिलेक्ट केलेले असतील तितक्या जास्त सकस लिटरेचरची निर्मिती ही त्यातून होऊ शकते. सो वन्स वी अग्री दॅट लिटरेचर इज अ कल्चरल प्रॉडक्ट, त्याच्यामधून आपण आपले रिस्पॉन्सेस हे जास्त प्रमाणात रिफाईन करू शकतो. आता यातून एक महत्वाचा मुद्दा असा निघतो की लेखकाचं इंटेन्शन हे किती महत्वाचं आहे याच्यामध्ये. आणि बऱ्याच वेळा आपण लेखकांचे इंटरव्ह्यूज घेतो आणि त्यांना विचारतो की तुम्ही ही कविता लिहिलीत आणि याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणायचं होतं नेमकं, आणि अर्थातच चांगले जे लेखक असतात किंवा कवी असतात ते नेहमी असं उत्तर देतात की नाही तुम्हीच कविता वाचा म्हणजे तुम्हाला कळेल, मला इथे काही सांगायचं नाहीये. त्यामुळे युजली मोस्ट ऑफ द रायटर्स डोंट एक्सप्लेन ए पोएम ऑर हे शॉर्ट स्टोरी फॉर अस, पण इंटरव्ह्यूमध्ये बऱ्याच वेळा असे प्रश्न विचारले जातात. द क्वेश्चन इज, आणि कितीतरी लेखकांनी हे मान्य केलेलं आहे की ज्यावेळी ती कविता किंवा ती कथा किंवा ती कादंबरी लिहिली जाते ऍट दॅट मोमेंट द रिलेशन बिटवीन द रायटर अँड द प्रॉडक्ट एंड्स अँड दॅट थिंग बिकम्स अ पब्लिक प्रॉपर्टी वी कॅन से अँड वी आर फ्री टू रिस्पॉन्ड टू इट, वी आर फ्री टू इंटरप्रिट दॅट. आणि जितक्या जास्त प्रमाणामध्ये ते इंटरप्रिटेशन होऊ शकतं तितक्या प्रमाणामध्ये त्या वाङ्मयाची व्हॅल्यू वाढत जाते, बिकॉज दॅट टेक्स्ट इज नॉट इम्पॉर्टंट. द ऍक्टिव्हिटी ऑफ इंटरप्रिटिंग द टेक्स्ट, रिइंटरप्रिटिंग द टेक्स्ट, कॉन्फ्लिक्टिंग इंटरप्रिटेशन, दिस इज द होल लिटररी ऍक्टिव्हिटी विच ऍक्च्युअली क्रिएट्स अ ग्रेट सोशल मिनिंग. आणि त्यामुळे नुसतं टेक्स्ट निर्माण झालं की ती तिथे संपलं असं नाही, दॅट इज द बिगिनिंग ऑफ द एन्टायर लिटररी प्रोसेस. आणि या लिटररी प्रोसेसमध्ये रीडर प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट, समटाईम्स अन इक्वली इम्पॉर्टंट पार्ट लाईक अ रायटर. आणि त्यामुळे आपण जी कन्व्हेन्शनल लिटररी क्रिटिसिझममध्ये रायटर इज समबडी हू हॅज ऑल नॉलेज अँड एक्सपिरियन्सेस अँड अ स्पेशल आर्ट ऑफ रायटिंग अँड रीडर इज अ पुअर कॉमन पर्सन, अशी जी कल्पना असते ती या ठिकाणी नवीन क्रिटिसिझममध्ये बदलली आहे. अँड बोथ रीडर अँड रायटर ऍक्च्युअली डुईंग द सेम जॉब थ्रू डिफरंट मीन्स ऑफ इंटरप्रिटिंग द कल्चरल एक्सपिरियन्सेस. आणि त्यामुळे लिटरेचर इज अ कल्चरल प्रॉडक्ट. आणि हे लक्षात ठेवून जेव्हा आपण लिटरेचरकडे बघतो त्यावेळी त्याच्यातला मॉरल कॉन्टेंट हा महत्वाचा ठरतो. दुसरी एक गोष्टीचं आपण उदाहरण देऊ, हाऊ मच लँड डज अ मॅन नीड, टॉलस्टॉयची आपल्या पुस्तकामध्ये गोष्ट आहे, तुम्ही ती अर्थातच वाचली असेल. आणि त्या ठिकाणी त्याच्यात फोकटेल होती सुरुवातीला, आणि इन दॅट फोकटेल दॅट पुअर पर्सन पेहम ही डाईज इन द एंड. त्याला अशी ऑफर दिलेली असते की जेवढा तू पळशील तेवढी जमीन तुला मिळेल, आणि इन दॅट ग्रीड दॅट पर्सन ट्राईज टू ओव्हर डू इट अँड ही डाईज
and then finally he just needs 6 feet of land. That's the final sentence of irony in that story. आता याच्यामध्ये moral morals येते, त्याच्यामध्ये असा प्रश्न उद्भवतो की याच्यावर पेहम जबाबदार आहे का? काही लोक असं म्हणतात पेहमची ग्रीड दॅट इज रिस्पॉन्सिबल फॉर हिज डेथ ऑर द ट्रॅजेडी. पण काही काही वेळा असं वाटतं की ती गोष्ट जर तुम्ही पूर्ण असली टॉल्स्टॉयची तर ए ग्रेट डील ऑफ अटेन्शन इज गिव्हन इन द डेव्हलपमेंट ऑफ पेहम्स कॅरेक्टर. आणि त्याच्यात अनेक जे फोर्सेस आहेत, द कॅरेक्टर ऑफ डेव्हिल, द कॅरेक्टर ऑफ द लेडी, द कॅरेक्टर ऑफ द एल्डर सिस्टर अँड ऑल अँड इवन द पेझंट, ऑल दीज कॅरेक्टर्स ऍक्च्युअली टू सम एक्सटेंट इनिशिएट पेहम टुवर्ड्स दिस ट्रॅजेडी. अँड टू सम एक्सटेंट दीज फोर्सेस आर इनएव्हिटेबल. मग प्रश्न असा येतो की ही ट्रॅजेडी कोणाची आहे? इज द सोशल सिस्टम, द होल सोशल सिस्टम विच क्रिएटेड दीज फोर्सेस रिस्पॉन्सिबल फॉर दिस ऑर जस्ट पेहम? आणि अशा तऱ्हेचे प्रश्न ज्यावेळी आपण विचारतो कितीतरी प्रश्न त्या गोष्टीतून उभे राहतात आणि कितीतरी गोष्टी असे मिनिंगफुल क्वेश्चन्स आपल्यापुढे उभे करतात. आणि हे ज्यावेळी अर्थपूर्ण प्रश्न आपण बघतो त्यावेळी त्यातून आपल्या मनासमोर उभे राहतात त्यावेळी दॅट इज द रिअल रिस्पॉन्स टू ए टेक्स्ट. आता याच्यामध्ये एक शेवटचा मुद्दा सांगून मी थोडा वेळ थांबणार आहे. आणि तो मुद्दा असा आहे की ज्यावेळी आपण असं म्हणतो की लिटरेचर इज अ कल्चरल प्रॉडक्ट आणि ऑथर हा त्याच्यामध्ये एक एजंट आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये एक मुद्दा असा येतो की कल्चरल प्रॉडक्ट कसं काय, म्हणजे ऑथरचं का ते नाही, तर आपल्याला पूर्ण त्याची प्रोडक्शनची प्रोसेसही लक्षात घ्यावी लागते. ऍक्च्युली दिस पॉइंट ऑफ लिटरेचर बिंग कल्चरल प्रॉडक्ट इज व्हॅलिड फॉर ऑल काइंड ऑफ आर्ट्स इन्क्लुडिंग फिल्म अँड आर्किटेक्चर अँड स्कल्पचर अँड पेंटिंग अँड म्युझिक. आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं की ज्यावेळी अ थिंग इज प्रोड्युस्ड, अन आर्ट पीस इज प्रोड्युस्ड, त्यावेळी देर आर सो मेनी फॅक्टर्स रिस्पॉन्सिबल. फॉर एक्झाम्पल लेट्स इमॅजिन दॅट आय हॅव रिटन अ नॉव्हल अँड देर इज नो पब्लिशर, देन द नॉव्हल कांट बी पब्लिश्ड अँड इवन इफ आय माईट बी पोटेन्शियली अ ग्रेट रायटर नोबडी विल नो दॅट अँड आय मे नॉट गेट दॅट काइंड ऑफ रेकॉग्निशन. अँड सो पब्लिशर इज अ व्हेरी इम्पॉर्टंट एजंट. फॉर एक्झाम्पल वॉट अबाउट बुक सेलर्स अँड डिस्ट्रीब्युटर्स अँड एडिटर्स अँड सो ऑन. सो द होल ऍक्टिव्हिटी ऑफ प्रोडक्शन ऑफ अ लिटररी टेक्स्ट दॅट इज अ डिस्कर्सिव्ह ऍक्टिव्हिटी. हे कधी कधी आपण विसरून जातो आणि आपल्याला असं वाटतं की झालं, प्रतिभेचा एक झटका त्या लेखकाला आला, प्रतिभेचं स्फुरण त्याला झालं, त्याने एक पीस लिहिलं आणि तो एक ग्रेट कवी झाला. या मधल्या सगळ्या एजन्सीज आपण विसरून जातो. दीज एजन्सीज आर व्हेरी इम्पॉर्टंट. फॉर एक्झाम्पल तुम्ही गडकरांचा काळ घ्या किंवा कुठल्याही इंग्रजी लेखकाचा काळ घ्या, फ्रेंच लेखकाचा काळ घ्या, त्या काळामध्ये विशिष्ट प्रकारच्या पब्लिशर्सनी विशिष्ट प्रकारची पुस्तकंच पब्लिश केलेली आहेत. आणि हे कोणी ठरवलं? पब्लिशर्सनी काही पुस्तकं रिजेक्ट का केली? बिकॉज द होल कल्चर हॅज ट्रेन्ड पब्लिशर टू ऍक्सेप्ट ऑर रिजेक्ट सर्टन काइंड ऑफ बुक्स अँड ओनली सर्टन काइंड ऑफ रायटर्स वेअर पब्लिश्ड, सर्टन अदर्स वेअर नॉट पब्लिश्ड. अँड सो पब्लिशर आय थिंक इज व्हेरी इम्पॉर्टंट एजंट. इन द केस ऑफ फिल्म प्रोडक्शन द प्रोड्युसर, द डायरेक्टर, दीज आर फॉरगॉटन अँड समटाइम्स ओनली ऍक्टर, समटाइम्स ओनली द स्क्रिप्ट रायटर इज रिमेंबर्ड. But if the director is not there, if the producer is not there, then the whole activity may be either blocked, it may take entirely different kind of shape. So basically what we are saying is the kind of shape in which the piece of art exists today is attributable to many forces, not just to the writer but many different forces. And jyavel he aplya lakshat yeto tyavel apan he manya karto ki इट इज अ कल्चरल प्रॉडक्ट, या पूर्ण डिस्कर्सिव्ह सिस्टमचा तो प्रॉडक्ट. तर मी थोड्याशा घाईने आणि बरेच मुद्दे या ठिकाणी सांगितले, पण अजून आपण काही प्रश्नांना या ठिकाणी वेळ देऊया, म्हणजे मग आणखी काही मुद्दे जर क्लिअर झालेले नसतील तर ते क्लिअर होतील. तर काही प्रश्न विचारायचे का कोणाला? सर नुसते प्रश्न उभे करायचे एवढंच वांगवायचं काम असतं का? प्रश्नांची उत्तरं जर मिळत नसतील तर वांगवायचं महत्व थोडं कमी होत नाही. हा एक चांगला प्रश्न. मी असं म्हटलं की प्रश्न उभे करतं वाङ्मय. आणि थोडंसं आपल्याला असं वाटतं की अरे मी ज्यावेळी माझ्या आयुष्यामध्ये अनेक प्रश्न मला येतात फिलॉसॉफिकल लेवलला, सोशल लेवलला, आणि आय ट्राय टू सीक सोल्युशन फ्रॉम अ बुक, फ्रॉम अ नॉव्हल, अँड इफ दॅट नॉव्हल इज अगेन ऍडिंग सम क्वेश्चन्स टू माय लिस्ट ऑफ क्वेश्चन्स देन व्हॉट इज द यूज ऑफ इट. बट ऑन अनदर लेवल द होल प्रोसेस ऑफ डिस्कवरी ऑफ नॉलेज इज रेझिंग क्वेश्चन्स अँड आन्सरिंग क्वेश्चन्स इज समटाइम्स नॉट नेसेसरी ऑल्सो. Because there are many issues which have totally been unexplored. For example, let me give you an example which is familiar. आपण पुरुष आणि स्त्री समानता याच्याबद्दल बोलतो. आता कितीतरी शेकडो वर्षांपूर्वी
हा प्रश्नच नव्हता. म्हणजे लोकांना असं वाटायचंच नाही की अशी असमानता आहे. असमानता होती तिथे पण असं कधी रिअलाइज झालं नाही. सो दॅट पीस ऑफ वर्क ऑफ आर्ट विच ऍक्च्युली रेज्ड दिस क्वेश्चन ऑफ इनइक्वॅलिटी, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. डीड इट गिव्ह द आन्सर? नो, इव्हन टुडे वी डोंट हॅव द आन्सर. बट ऑल दीज बुक्स विच आर रेजिंग द क्वेश्चन ऑफ the inequality between man and woman, all of them are doing a wonderful job. They are contributing to this process of thought creation. And त्यामुळे प्रश्न उभे करणं हा कधी कधी अतिशय महत्वाचा असतं. कधी कधी उत्तर एक्झिस्टिंग प्रश्नांना उत्तर देण्यापेक्षाही नवे प्रश्न उभं करणं, दॅट बिकम्स अ मोर मिनिंगफुल जॉब. आणखी एखादा प्रश्न आता सर, द नेकलेस या गोष्टीमध्ये स्त्रीच्या समाजातल्या स्थानाबद्दलचं तत्वज्ञान आपण सांगितलं. प्रत्येक लघुकथेत असं काहीतरी तत्वज्ञान असतं का? आणि छोटासा एक उपप्रश्न आहे, त्याचं उत्तर जर हो असेल तर वाङ्मय आणि तत्वज्ञान यात फरक काय राहिला? हा सुद्धा एक प्रश्न बऱ्याच वेळेला विचारला जातो. आणि पूर्वी असं एक म्हटलं जायचं की ज्या पुस्तकांमधून म्हणजे ज्या लिटरेचरमधून फार शिकवलेलं आहे काहीतरी खूप फिलॉसॉफी, त्याला डायडॅक्टिक लिटरेचर अशी एक टर्म होते. आणि डायडॅक्टिक लिटरेचर हे थोडंसं कमी कमी प्रतीच्या अर्थाने की थोडंसं कंटाळवाणं असं समजलं जायचं. आणि लिटरेचरला जी एक एंटरटेनिंग व्हॅल्यू असते ती मेंटेन केली पाहिजे असं अजूनही बऱ्याच लोकांना वाटतं, आणि ते खरं आहे. आता प्रश्न असा आहे की तुम्ही कुठलंही लिटरेचर घेतलं, म्हणजे इव्हन डोंट थिंक अबाउट जस्ट शेक्सपियर अँड मिल्टन अँड टॉलस्टॉय अँड ऑल दॅट, टेक अ व्हेरी कॉमन पॉप्युलर रायटर अँड इव्हन इन दॅट पॉप्युलर रायटर हू इज प्रॉबेबली अ बेस्ट सेलर इन इंग्लिश, असं जरी तुम्ही काही उदाहरणं घेतली, म्हणजे हायनरिक ब्योल हा तर एक जर्मन आहे, किंवा अगदी साध्या प्रमाणावर तुम्ही शेरलॉक होम्सच्या डिटेक्टिव्ह स्टोरीज यांचा विचार केला, किंवा इव्हन पेरी मेसन डिटेक्टिव्ह स्टोरीज यांचा विचार केला, कुठल्याही याच्यामधून तत्वज्ञान हे व्यक्त होतच असतं. द ओन्ली थिंग इज समटाईम्स इट इज नॉट डिस्कवर्ड. आपल्याला असं वाटतं की डिटेक्टिव्ह स्टोरी नुसतं याच्यामध्ये सात खून जातात आणि ते कोण करतं एवढंच त्याच्यामध्ये सांगितलं. ऍक्च्युली दॅट इज नॉट ट्रू. इफ यू सी इवन अ जेम्स बॉन्ड फिल्म ऑर रीड आय एन फ्लेमिंग नॉव्हल एनीथिंग, यू विल फाइंड दॅट इट्स अ व्हेरी इंटरेस्टिंग एक्सपिरियन्स टू डिस्कवर हाऊ डिफरंट टाईप्स ऑफ फिलॉसॉफिकल कॉन्टेंट इज कन्व्हेड थ्रू दिस बुक्स. याचं कारण असतं की जेम्स बॉन्ड घ्या किंवा कुठलंही कॅरेक्टर घ्या, कुठलीही कादंबरी घ्या, ती कितीही पॉप्युलर असली, कितीही तिला लिटरेचरमध्ये वरच्या लेवलला कदाचित फारशी जागा नसली, तरी सुद्धा इट इज मेड फ्रॉम लाईफ एक्सपिरियन्सेस. ते प्रोजेक्ट वेगवेगळ्या प्रकारे होत असतात आणि ते लाईफ एक्सपिरियन्सेस कुठल्या ऑर्डरमध्ये प्रोजेक्ट केले आहेत याच्यातून एक विशिष्ट प्रकारचं तत्वज्ञान तयार होतं. सो ऍक्च्युअली एव्हरी रायटर अँड एव्हरी काइंड ऑफ फिक्शन माईट कन्व्हे ए टाईप ऑफ फिलॉसॉफी, आणि त्यामुळे आपण त्याच्यातून सुटू शकत नाही, आणि ती एक प्रकारे चांगली गोष्ट आहे. पण आपला अवेअरनेस त्याच्यामध्ये वाढवला पाहिजे की कुठल्या टाईपच्या पुस्तकांचा कसा परिणाम समाजावर होतोय, त्याच्यातून कुठलं तत्वज्ञान हे निर्माण होत आहे, आणि त्याच्यामध्ये वरवरचं नाही तर एक सखोल अनालिसिस हे आवश्यक आहे. आता मी दुसरा जो प्रश्न विचारला की तत्वज्ञान आणि लिटरेचरच्या मध्ये मग काय फरक राहिला, कारण फिलॉसॉफीचं टेक्स्ट असतं त्याच्यात सुद्धा हे प्रश्न डिस्कस केलेले असतात. मला असं वाटतं की याच्यामध्ये मुख्य फरक हा आहे की तत्वज्ञान इज अ बॉडी ऑफ नॉलेज, इट इज लाईक फिजिक्स अँड केमिस्ट्री. आणि लिटरेचरमध्ये मात्र ज्या प्रकारे त्याची घडण केलेली असते दोज आर क्लोजर टू ह्युमन एक्सपिरियन्सेस. याचं कारण असं की त्याच्यामध्ये कॅरेक्टर्स असतात आणि ते कॅरेक्टर्स हे आपल्याला जास्त भावतात. वी कॅन रिस्पॉन्ड टू दॅम इन अ मोर क्रिटिकल अँड मोर इमोशनल ऑल्सो काइंड ऑफ फॅशन, अँड दॅट इज वाय द वे लिटरेचर प्रेझेंट्स फिलॉसॉफी, वन दॅट इज मोर इंटरेस्टिंग अँड सेकंड दॅट इज मोर परमनंट, दॅट इज क्लोजर टू युअर हार्ट. आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचं रिलेशन फिजिक्समधलं केमिस्ट्रीमधलं हे शेवटी ऑब्जेक्टिव्ह असतं, आणि वेन इट इज ऑब्जेक्टिव्ह इट इज फार फ्रॉम मी, इट्स अवे फ्रॉम मी. अँड फिलॉसॉफी इज लाईक फिजिक्स अँड केमिस्ट्री, बट लिटरेचर इज क्लोजर टू माय एक्सपिरियन्सेस. And that is why when somebody projects that philosophy to literature, it appeals to me in a more direct fashion. Okay, but next question here. How much land does a man need? Yeah, Mushkil, Vyaktivoshi ki samaj yosra asa kushnu kuto. Asa kushnu sangita. Maja shivti hai, apna dhushti mada kuna sa alam na tha. Ata Vyaktivoshi log mantir ki chup peham chis hai. Ani Daivadi Vyakti kalan chit samaj yosra kade potta kuti. Yavar tumsa kaya mati? हा आता पर्सनल फिलॉसॉफी जी आहे म्हणजे दैववादी किंवा व्यक्तिवादी, त्याचा निश्चितपणे आपलं वेन वी रिस्पॉन्ड टू ए टेक्स्ट आपली पर्सनल फिलॉसॉफीचा त्याच्यावर परिणाम होतोच. हे चांगलं आहे का वाईट आहे
हा एक वादाचा मुद्दा आहे. म्हणजे ज्यावेळी मी एखादी शॉर्ट स्टोरी वाचतो आणि मी एक ठरवून गेलो की नाही आय बिलीव्ह इन कम्युनिझम अँड देन आय रीड हाऊ मच लँड डज अ मॅन नीड, तर त्याचं एक विशिष्ट प्रकारचं इंटरप्रिटेशन मला स्वीकारावं लागेल. किंवा मी ठरवून गेलो की आय डोंट बिलीव्ह इन रिलीजन अँड गॉड अँड वॉट एव्हर अँड देन आय रीड अ पर्टिक्युलर स्टोरी, तर त्याचं एक विशिष्ट प्रकारचं इंटरप्रिटेशन हे मला स्वीकारावं लागेल किंवा मी ते अटेम्प्ट करीन. युजली ऑफकोर्स इट इज ट्रू दॅट द मोर ओपन माय आउटलुक इज द मोर रिफाईंड अप्रिसिएशन आय कॅन मेक ऑफ दॅट शॉर्ट स्टोरी. आणि त्यामुळे जितका जास्तीत जास्त ओपन आउटलुक मला ठेवता येईल, त्यामुळे मी कम्युनिस्ट किंवा व्यक्तित्ववादी किंवा दैववादी असे कुठल्याही प्रकारचं लेबल कुठल्याही प्रकारची पगडी न घालता जर त्या लिटरेचरकडे पाहिलं तर डेफिनेटली माय लेवल ऑफ अप्रिसिएशन विल बी हायर. बट द क्वेश्चन इज कॅन आय डू इट. याचं कारण असं की माझी पर्सनल फिलॉसॉफी घडलेली असते, थोडीशी ओपन असेल कदाचित, बट अल्टिमेटली आय बिलीव्ह इन सर्टन थिंग्ज अँड आय कांट कीप दॅट सेट ऑफ बिलीव्स कम्प्लिटली अवे वेन आय रीड अ पीस ऑफ लिटरेचर ऑर पीस ऑफ ऑर अ शॉर्ट स्टोरी. आणि त्यामुळे हे करणं आवश्यक आहे, बट ॲट द सेम टाइम इट इज इम्पॉसिबल टू डू इट एन्टायरली. बट ॲट द सेम टाइम आय विल अगेन से दॅट द मोर ओपन युअर आउटलुक इज, द वाईडर युअर आउटलुक इज, द बेटर अप्रिसिएशन यू कॅन मेक ऑफ अ शॉर्ट स्टोरी. ठीक आहे, मला वाटतं अजून एक आपण प्रश्न घेऊया. सर, आपण मग अशी म्हटलं की वाङ्मय हे कल्चरल प्रॉडक्ट आहे आणि मग प्रत्येक गोष्ट ही तिच्या तिच्या कल्चरशी अगदी घट्ट निगडीत अशी असते. एकीकडे आपण म्हणतो की युनिव्हर्सल वाङ्मय जे आहे ते चांगलं असतं किंवा उलटही, मग या दोन कल्पनांमध्ये काही कॉन्ट्रॅडिक्शन आहे असं तुम्हाला वाटतं का? हा बरोबर, थोडस असं वाटतं आपल्याला की एकीकडे आपण असं म्हणतोय की समजा एक फ्रेंच स्टोरी आहे तर ती फ्रेंच कल्चरमध्ये आणि ते त्या काळातल्या याच्याशी घट्ट निगडीत असते, आणि दुसरीकडे मग नॅचरली तिचा तो लिमिटेशन येणार तिला त्या कल्चरचा. पण दुसरीकडे आपण असं म्हणतो की द लिटरेचर विच इज युनिव्हर्सली अपीलिंग टू ऑल टाइम्स टू डिफरंट कंट्रीज अँड नॅशनॅलिटीज, दॅट इज अ बेटर लिटरेचर. अँड शेक्सपियरला आपण त्या बाबतीत मानतो की आज सुद्धा त्याची नाटकही आपल्याला व्हॅलिड वाटतात. रोमिओ अँड ज्युलियटवर आज सुद्धा फिल्म तयार होते आणि लोक ती बघतात. आता ऍक्च्युअली त्याच्यामध्ये असं की नो लिटरेचर इज रिअली युनिव्हर्सल, बिकॉज व्हॉट हॅपन्स इज इव्हन टेक शेक्सपियर फॉर एक्झाम्पल, रोमिओ अँड ज्युलियट वेन इट वॉज प्लेड इन शेक्सपियरियन टाइम्स ऍट दॅट टाइम अ सर्टन इंटरप्रिटेशन वॉज व्हॅलिड, बट वेन इट इज प्लेड टुडे इट्स द इंटरप्रिटेशन इज टोटली डिफरंट. द टेक्स्ट इज माइट बी द सेम बट द इंटरप्रिटेशन इज टोटली डिफरंट, अँड दॅट इज वाय आय से दॅट समटाइम्स द टेक्स्ट बिकम्स नॉट सो इम्पॉर्टंट ॲज द ॲक्टिव्हिटी ऑफ इंटरप्रिटिंग इट. आणि त्यामुळे ऍक्टिव्हिटी ऑफ इंटरप्रिटेशन ही पुन्हा कल्चरलच राहते. त्यामुळे हा जो मुद्दा आहे की रोमिओ अँड ज्युलियट किंवा कुठल्याही प्रकारचं शेक्सपियरचं नाटक किंवा इतर प्रकारचे पीसेस दीज आर रिलेटेड टू कल्चर, दे स्टील रिमेन दॅट स्टील रिमेन्स व्हॅलिड. पण शेवटी आपण असं म्हणूया की शेवटी त्याच्यामध्ये आपल्याला असं म्हणता येईल की युनिव्हर्सॅलिटी एकीकडे, तर युनिव्हर्सॅलिटी काय येते त्या लिटरेचरला? तर युनिव्हर्सॅलिटी ऍक्च्युली याच्यामुळे येते की ऍक्टिव्हिटी ऑफ इंटरप्रिटेशन दॅट इज युनिव्हर्सल. तेव्हा वेगवेगळ्या देशातले लोक वेगवेगळ्या टाईममधले लोक ती ऍक्टिव्हिटी वाढवू शकतात. आता शेक्सपियरचं याच्यात ग्रेटनेस काय, कारण सगळेच टेक्स्ट हे युनिव्हर्सल नसतं, पण आज अनेक गोष्टी किंवा आपण टॉलस्टॉयची रशियन गोष्ट आज आपण या ठिकाणी वाचतोय, वेगळ्या काळातली चेकॉवची किंवा मोपॉसच्या गोष्टी आपण या ठिकाणी वाचतोय. आता याच्यामध्ये काय आहे की त्या गोष्टी ज्या लिहिलेल्या आहेत त्या डिफरंट कल्चरमध्ये लिहिल्या आहेत, डिफरंट वेगळ्या भाषेमध्ये लिहिल्या आहेत, वेगळ्या टाईममध्ये लिहिलेल्या आहेत, परंतु आपण त्या इंटरप्रिट करताना आपल्या कल्चरची सुटेबल अशा करतो. नाउ द ग्रेटनेस ऑफ दीज स्टोरीज इज दॅट दे आर ओपन फॉर सच इंटरप्रिटेशन, एवढंच आपल्याला म्हणा असं वाटतं. म्हणजे शेक्सपियरने त्याचं जे स्ट्रक्चर केलेलं आहे इट लिव्ह्स इनफ स्कोप फॉर ओपन इंटरप्रिटेशन, अँड दॅट इज द क्वालिटी ऑफ युनिव्हर्सॅलिटी. त्यामुळे युनिव्हर्सल एखादी गोष्ट करायची दॅट इज अ स्ट्रक्चरल डिव्हाइस, इट हॅज नथिंग टू डू विथ इज कल्चरल डिसअसोसिएशन. एखादी गोष्ट युनिव्हर्सल करायची याचा अर्थ असा नाही की त्याचं आत्ताच्या कल्चरशी आत्ताच्या टाइमची नातं तोडायचं, ते नातं हे घट्ट ठेवणं आवश्यक आहे. पण स्ट्रक्चरली वेन यू कन्स्ट्रक्ट सर्टन थिंग द रायटर ऑटोमॅटिकली लीव्ज सच प्लेसेस ओपन फॉर डिफरंट काइंड ऑफ इंटरप्रिटेशन. तेव्हा आपण एक शेवटी या कार्यक्रमाचा थोडासा आढावा घेऊया. आपण काय म्हटलंय, आपण बेसिकली वी आर टॉकिंग अबाउट लेवल्स ऑफ अप्रिसिएशन अँड वी सेड दॅट नो रिस्पॉन्स टू लिटरेचर इज करेक्ट ऑर इनकरेक्ट, बट देर आर डिफरंट
levels of appreciation. And the objective of this program, the whole course is that the whole course is to raise your level of awareness towards this higher level of appreciation. आणि आपण याच्यामध्ये असं म्हटलं की मॉरल कॉन्टेंट घ्या किंवा कल्चरल एक्सपिरियन्सेस घ्या, याच्यामधून आपल्या सगळ्या एक दिसतं की द होल प्रोसेस ऑफ इंटरप्रिटिंग द टेक्स्ट, री इंटरप्रिटिंग इट, इव्हॅल्युएटिंग इट, ज्याला मी डिस्कर्सिव्ह प्रोसेस म्हटलं, दॅट इज ॲक्च्युअली व्हेरी इम्पॉर्टंट किंवा व्हेरी रेलेव्हंट. आणि लिटररी ऍक्टिव्हिटी ही आपण बघितली पाहिजे. आणि आपला रोल काय याच्यामध्ये स्टुडंट्स म्हणून, वी शुड ऑल्सो पार्टिसिपेट इन दिस लिटररी ऍक्टिव्हिटी मिनिंगफुली. And that is the aim of this course. How to read a short story, हा एक छोटासा भाग आहे. How to read a novel, हा दुसरा भाग आहे. आणि हे सगळे कोर्स एकत्र करून, ज्यावेळी आपण लिटरेचरचे अनेक कोर्सेस करतो, हाऊ टू रीड लिटरेचर, हाऊ टू स्टडी लिटरेचर, त्यावेळी शेवटी वॉट डू वी बिकम, वॉट आर वी एमिंग टू बिकम, वी आर एमिंग टू बिकम ए पार्टिसिपंट इन दिस मिनिंगफुल लिटररी ऍक्टिव्हिटी.